पावसाळा आहे आणि अळूवडी नाही असं शक्यच नाही. मस्त आंबट तिखट गोड आणि करायला तरीही सोपी अशी अळूवडी आज आपण करणार आहोत. नमस्कार, कोकण कन्या चॅनलवर मी पूनम आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर अळूवडीसाठी लागणारं साहित्य आता आपण पाहून घेऊया. अळूवडी करण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 कप बेसन, 2 मोठे चमचे तांदळाचं पीठ, 1 मोठा चमचा तिखट, हे बेडगी मिरचीचं तिखट आहे, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद, 2 मोठे चमचे गूळ, हा किसून घेतलाय गूळ मी, 2 मोठे चमचे चिंचेचा कोळ, 1 मोठा चमचा सफेद तीळ, मीठ आणि अळूची पानं. अळूवडीसाठी पानं घेताना ती अशी टोकदार आणि गडद रंगाची घ्यायची आहेत. या पानाची मी देठं काढून टाकली आहेत आणि ज्या उभारलेल्या शिरा आहेत त्या अशा कापून घ्यायच्या आहेत. आता आपण अळूवडीसाठी लागणारं सारण तयार करून घेऊया. सारण करण्यासाठी आपण एका बाउलमध्ये बेसन घेतलेलं आहे. ह्या बेसनमध्ये घालायचं आहे तांदळाची पिठी, तिखट, गरम मसाला, हळद, गूळ, चिंचेचा कोळ, चवीनुसार मीठ. आता हे सगळं मिश्रण आपण छान असं मिक्स करून घेऊया. ह्याच्यात आता थोडं थोडं पाणी घालून घेऊया. हे असं छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे मिश्रण करण्यासाठी मी अर्धा कपापेक्षा थोडंसं कमी असं पाणी घातलेलं आहे. अति आपल्याला पातळ करायचं नाहीये. आता हे सारण छान तयार करून झालेलं आहे. आपण ह्या अळूवड्या कुकरमध्ये वाफवून घेणार आहोत. त्यामुळे ह्या कुकरच्या भांड्याला थोडंसं तेल लावून हे भांडं छान असं ग्रीस करून घ्यायचं आहे आपल्याला. अळूचं सगळ्यात मोठं पान खाली ठेवून त्याला आता आपण सारण लावून घेऊया. त्याचं हाताने छान असं त्याचा एक पातळ असा लेअर करून घ्यायचा आहे. आपल्याला हाताने पसरवता येईल इतपत हे सारण आहे, म्हणजे ना घट्ट ना पातळ असं. हे आपण आता सगळ्या बाजूने अगदी व्यवस्थित लावून घेऊया. हे आपलं सारण छान लावून झालंय. आता ह्याच्यावर थोडेसे असे तीळ घालूया आपण. आता दुसरं पान असं उलटं ठेवायचं. आता ह्यालाही छान असं सारण लावून घेऊया. आता ह्यालाही आपण तीळ लावून घेऊया. आता परत दुसरं पान असं सरळ ठेवूया. सगळी पानं अशाच पद्धतीने आपल्याला लावून घ्यायची आहेत. सगळ्यात लहान पान असेल ते असं सगळ्यात शेवटी घ्यायचं. त्यालाही आपण आता छान असं सारण लावून घेऊया. आता थोडेसे तीळ लावून घेऊया. आता ह्या पानांची घडी घालून घेऊया. ही पहा, वरची पानं अशी दुमडून घ्यायची. ह्यालाही थोडंसं असं सारण लावून घ्यायचं आपल्याला. खालूनही हे पानं अशी दुमडून घ्यायची. यालाही असं थोडंसं सारण लावून घेऊया. आता कडेनेही ही पानं दुमडून घ्यायची.
दुमळलेल्या पानांना थोडंसं सारण लावून घेऊया आपण. ह्याच्यावर आता आपण तीळ घालून घेऊया. सारण लावलेल्या पानाची आपण अशी आयताकृती घडी घालून घ्यायची आहे. आता ह्याची आपण गोल अशी गुंडाळी करून घेऊया. प्रत्येक वेळी गुंडाळी करताना थोडं थोडं असं सारण लावायचं, अगदी पातळ लेयर असा. अशा तऱ्हेने ही वळकटी आपण वळून घेतलेली आहे. आता आपण जे तेल लावलेलं भांडं आहे त्या भांड्यात आपण ही वळकटी ठेवून वाफवून घेऊया. आता एका कुकरमध्ये ग्लासभर पाणी घातले मी. याच्यात एक स्टँड ठेवायचा आहे आपल्याला आणि त्यावर आपण ही अळूवडी वाफायला ठेवणार आहोत. आणि कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आपल्याला. शिट्टी न लावता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू हाय मध्ये ठेवायची आहे. आणि हे आपल्याला आता 15 मिनिटं छान असं वाफवून घ्यायचं आहे. आपण कुकरला 15 मिनिटाची छान अशी वाफ काढून घेतलेली आहे. त्यानंतर गॅस बंद करून कुकर 7 मिनिटं आपण गार होऊ दिला आहे. आता हे आपण उघडून बघूया. आपली अळूवडी छान वाफवून निघालेली आहे. आता ही काढून आपण थोडा वेळ जरा गार करत ठेवूया. अळूवडी आपण छान अशी वाफवून घेतलेली आहे. ही थोडी गार झालेली आहे. आता ह्याच्या आपण वड्या पाडून घेऊया. आपल्या अळूवड्यांच्या छान आपण वड्या पाडून घेतलेल्या आहेत. ह्या पहा. आता ह्या वड्या आपण तव्यात शॅलो फ्राय करून घेऊया. गॅसवर आपण तवा ठेवलाय. गॅसची फ्लेम आपण मीडियम वर ठेवलेली आहे. आता ह्या तव्यात 2 चमचे तेल घालून घ्यायचे. तेल जरा असं छान असं पसरवून घेऊया आपण. आता ह्या तव्यात आपण केलेल्या अळूवड्या घालून घेऊया. मधून 1 चमचा जरा असं तेल घालूया आपण. 1 मिनिट झालेला आहे. आता ह्या वड्या आपण पलटून घेऊया. दुसऱ्या बाजूनी म्हणून थोडंसं असं चमचाभर तेल घालूया आपण. दुसऱ्या बाजूनीही 1 ते 1.5 मिनिट ही छान अशी भाजून घेऊया. आपल्या अळू वड्या छान झालेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करूया. आहेत ना करायला अतिशय साध्या सोप्या अशा अळूवड्या आणि चवीलाही तितक्याच उत्कृष्ट अशा लागतात. तुम्ही नक्की करून पहा आणि कशा झाल्यात हे मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.